त्याचा वे वेगळा आहे. स्क्रीन दिसते ना? बोला. आता स्केलर स्ट्रिंग्स. आता स्केलर स्ट्रिंग म्हणजे काय? काही जे आपण वर्डिंग जे जे कॅरेक्टर सिंगल सिंगल कॅरेक्टर आहे ते एकत्र येऊन जे बोलतो वर्ड त्याला स्ट्रिंग म्हणतो. तर मग ती इकडे कशी कशा वेनी करत डिफाइन करतोय, ऍक्सेस कशी करतोय बघायचं मध्ये पहा. कन्सिडर द सिंपल एक्झाम्पल असाइनिंग अ स्ट्रिंग इन व्हेरिएबल ऑफ टाईप व्हॅल. आता पहा, स्टार्टिंगला आपण डिक्लेरेशन मध्ये व्हॅल आणि व्हॅल असे दोन पाहिले होते. स्ट्रिंग मध्ये आता व्हॅल टाईपचा डिक्लेअर व्हीएल कीवर्ड टाकला जातो. आता हा फॉर्मॅट काय? ऑब्जेक्ट, त्यानंतर टेस्ट, हे जसं क्लास क्लास नेम ह्या फॉर्मॅटमध्ये आता प्रत्येक प्रोग्राम मध्ये आहेच. त्यानंतर आता डिक्लेअर कशी केली पहा, व्हॅल. त्यानंतर एक जसं आपण स्ट्रिंग आणि स्ट्रिंगला एस टी आर असं वर्ड लिहितो तसं इथं काय केलं, आता आधी व्हॅल, त्यानंतर आपल्याला व्हेरिएबलला काय नाव द्यायचंय तर ग्रीटिंग असं नाव दिलंय, कोलन, त्यानंतर कोणता डेटा टाईप आहे स्ट्रिंग, इक्वल टू डबल कोट मध्ये जी स्ट्रिंग असेल ती. अदर लँग्वेज मध्ये हा डबल कोट मध्ये सेम सिंटॅक्स होता, फक्त इथे चेंज झालाय. काय आलाय? व्हॅल आलाय. त्यानंतर ग्रेटिंग हा तुम्ही युजर डिफाइन, याऐवजी तुम्ही एस टी आर वगैरे काही कीवर्ड लिहू शकता. नंतर काय द्यायचं आहे, कोलन, आणि काय डेटा टाईप स्ट्रिंग. मेन मेथड तर कंपल्सरी प्रत्येक प्रोग्राम मध्ये डी एफ मेन ए आर जी एस अरे स्ट्रिंग. आणि खाली प्रिंट करण्यासाठी प्रिंट एल एन म्हणून कीवर्ड आहे, त्यांनी डायरेक्ट हा कीवर्ड प्रिंट केलाय. तर मग पहा, हे झालं बेसिक डिक्लरेशन. तर मग याच्यामध्ये आता स्ट्रिंग कोणत्या पॅकेजचा अंडर आहे पहा, जावा डॉट एल एन जी डॉट स्ट्रिंग याच्यामध्ये. मग स्केलर स्ट्रिंग ऑल्सो जावा स्ट्रिंग. इट इज अ व्हेरी गुड पॉइंट टू नोट दॅट एव्हरी जावा क्लास इज अवेलेबल इन क्लास अवेलेबल इन स्केला. म्हणजे पाहता जावाचे जेवढे पॅकेज आहे, युटील, त्यानंतर आयओ डॉट, त्यानंतर नेट, एल एन जी, हे सगळे स्केलामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे स्केलाचे प्रोग्राम जावाचा सेटअप इन्स्टॉल नसेल तर रनच होत नाही. त्यामुळे याच्यामध्ये काय दिले पहा, एका गुड आहे एव्हरी जावा क्लासेस इज अवेलेबल इन स्केला, सच अ स्केला डज नॉट हॅव स्ट्रिंग क्लास, मेक यूज ऑफ जावा स्ट्रिंग. स्केला स्वतःचा स्ट्रिंग क्लास नाही, पण तो कोणाचा यूज करतोय ते पॅकेज अवेलेबल असल्यामुळे जावाचा. तुम्हाला बेसिक याचा विचारू शकता थेरी याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह मध्ये. मग पाहता, स्केला एज इन जावा स्ट्रिंग इज अ इम्युटेबल ऑब्जेक्ट. काय इन स्केला एज इन जावा स्ट्रिंग एज इम्युटेबल ऑब्जेक्ट द ऑब्जेक्ट दॅट कॅनॉट बी मॉडिफाईड. आता जावा मध्ये इम्युटेबल आहे म्हणजे ते एकदा स्ट्रिंग डिक्लेअर केल्यानंतर ती मॉडिफाय करता येत नाही, त्याला इम्युटेबल म्हणतो. मग इम्युटेबलचा ऑप्शन आलता जावा मध्ये, मग ती म्युटेबल करण्यासाठी स्ट्रिंग बफर आलता. आता इथं स्केला काय करतोय, जावाचीच यूज करतोय, त्यामुळे स्केला मधली पण स्ट्रिंग काय इम्युटेबल. पहा, ऑन द अदर हँड ऑब्जेक्ट कॅन बी मॉडिफाय लाईक अरे आर कॉल्ड म्युटेबल ऑब्जेक्ट. मग फॉर एक्झाम्पल दिलाय, जसा इम्युटेबल म्हणजे काय, अरे तो आपल्याला चेंज करता येतात त्याच्या व्हॅल्यू, मग हा म्युटेबल आहे. सिन्स स्ट्रिंग आर व्हेरी युजफुल ऑब्जेक्ट इन द रेस्ट ऑफ दिस सेशन वी प्रेझेंट द मोस्ट इम्पॉर्टंट मेथड. कोणत्या क्लासच्या अंडर पण जावा डॉट एल एन जी डॉट स्टार टाका किंवा डायरेक्ट आपल्याला माहिती आहे स्ट्रिंग. पहा मग आता डिक्लरेशन. डिक्लरेशन मध्ये काय केलं इथं पहा, व्हेअर ग्रेटिंग. आता डेटा टाईप डिक्लेअर करणं कंपल्सरी आहे, इथे दोन ऑप्शन दिले डायरेक्टली डिक्लेअर केली आहे, पण याला आहे ना बऱ्याचदा एरर येते. पण आपला करेक्ट सिंटॅक्स काय पहा, व्हेअर का टाका किंवा व्हॅल असे दोन कीवर्ड आहे हे डिक्लरेशन साठी, व्हेरिएबल आणि व्हॅल्युएबल असे म्हणून व्हॅर. त्यानंतर डेटा टाईप तुम्हाला ज्या व्हेरिएबलचं नाव द्यायचं त्या व्हेरिएबलचं नाव, कोलन, कोणता डेटा टाईप स्ट्रिंग, इक्वल टू हॅलो वर्ड. सेम जसं इंटीजर असलं तर काय करतो, व्हॅर सपोज घेतला ए बी सी व्हेरिएबल, कोलन आय एन टी इक्वल टू जी व्हॅल्यू असेल ती ह्या वेने. तर मग आता पाहते इथं व्हॅरनी पण डिक्लेअर करू शकतोय आणि व्हॅलनी पण. हे क्लिअर झालंय, व्हॅल्युएबल आणि व्हेरिएबल असे डिक्लरेशन. आणि कंपाईल करणाऱ्याला तर लक्षातच आलं असेल, स्केला सी प्रोग्राम नेम डॉट जावा डॉट स्केला, आणि रन करायला स्केला प्रोग्राम नेम, जी स्ट्रिंग असेल ती फक्त प्रिंट केली, आधी काही लॉजिक नाहीये. आता खाली त्याच्या मेथड्स पाहू. पहिली आता स्ट्रिंग लेंथ काढायची असेल आपल्याला तर काय पहा, मेथड्स यूज टू ऑब्टेन इन्फॉर्मेशन अबाउट द ऑब्जेक्ट आर नोन एज अ ऍक्सेसर मेथड.
One accessor method that you can use with string is the length method. आता कोणती मेथड आहे त्यासाठी? लेंथ नावाची मेथड आहे. कॉमनच आहे प्रत्येक याच्यासाठी, स्ट्रिंग ची काउंट करण्यासाठी. हा तर याच्यामध्ये पण लेंथच आहे. रिटर्न द नंबर ऑफ कॅरेक्टर कंटेनिंग द स्ट्रिंग. आता याचं काम काय? जेवढे कॅरेक्टर असेल त्याचं काउंट रिटर्न करणं. पहा मग कशी वापरली. ऑब्जेक्ट टेस्ट मेन मेथड, एक व्हॅर, एक पॅलिंड्रम नावाची स्ट्रिंग डिक्लेअर केली. पॅलिंड्रम, आता इथंच आपल्याला दोन ऑप्शन दिले आहेत डिक्लेअर करण्याचे. एक तर असा करा किंवा असा करा. जर याच्यामध्ये ह्या लाईन लेटर आली तिथं कोलन देऊन डायरेक्ट स्ट्रिंग टाकायचं फक्त. मग इथं काय दिलंय? पॅलिंड्रम इक्वल टू, पॅलिंड्रम मध्ये काय की पॅलिंड्रम म्हणजे काय, त्याचं रिव्हर्स केला तरी तीच स्ट्रिंग राहती आणि सरळ वाचली तरी तीच राहती. मग आता जसं आपण 121 म्हणलं, इकडे रिव्हर्स वाचला तरी तीच आहे आणि सरळ वाचला तरी तीच आहे. मग इथं आता सेंटेन्स काय दिले? डॉट सॉ आय ऑज टॉड. तर रिटर्न वाचलं तर तेच येते. पा टॉड सॉ आय ऑज डॉट. ह्या वेनी मग लेख आणखी काय केलं? आता त्याची काउंट करायची लेंथ आपल्याला. व्हॅर लेन पॅलिंड्रम हा इथला डिक्लेअर केलेला कीवर्ड. डॉट कोणतं फंक्शन आहे? लेंथ. आणि इथं डायरेक्ट फक्त प्रिंट केलंय. प्रिंट केलंय त्यानंतर तुम्हाला मेसेज द्यायचा. हे तर कॉमन स्टॅटिक जो मेसेज द्यायचा तो डबल कोट मध्ये टाकायचा. पुढे कॉन्केटिनेशन ऑपरेटर, कोणत्या व्हेरिएबल मध्ये? एलियन. पहा मग आता स्पेसेस पण काउंट केले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17 मध्ये जे ब्लँक स्पेसेस, व्हाईट स्पेसेस आहेत ते पण स्ट्रिंग मध्ये काउंट झालेले आहेत. टोटल किती रिटर्न झाली? व्हॅल्यू 17. त्या आता कॉन्केट करायचं असेल स्ट्रिंग तर कोणतं फंक्शन आहे? पहा इथून खाली चेंज होत चालतात. स्ट्रिंग क्लास इन्क्लूड द मेथड ऑफ कॉन्केटिनिंग टू स्ट्रिंग. दोन स्ट्रिंग एकत्र आपल्याला कॉन्केट करायच्यात. मग आता पहिली जी स्ट्रिंग ज्या व्हेरिएबल मध्ये डिक्लेअर केली असेल त्या व्हेरिएबलचं नाव डॉट str cat असं आदर याच्यामध्ये फंक्शन होतं, पण आता इकडे चेंज झाले. काय कॉन्केट असं फंक्शन आहे डायरेक्टली. आणि दुसरी जी स्ट्रिंग आपल्याला टाकायची त्या व्हेरिएबलचं नाव. पहा मग आता हा रिटर्न काय करते? न्यू स्ट्रिंग str1 विथ str2 ऍडेड, म्हणजे दोन्ही एकत्र कंबाईन होतात, रिटर्न करते. आता हे काम कॉन्केटिनेशनचं आहे. म्हणजे पाहता मग काय केलंय? एखाद्याला str1 एखाद्या व्हेरिएबल मध्ये डिक्लेअर न करता डायरेक्ट व्हॅल्यू टाकायची असेल तर टाकू शकतो. काय केलं इथे? डबल कोट मध्ये एक स्ट्रिंग टाकली डॉट कॉन्कॅट. काय टाकल्यानंतर? झारा. आणखी एक दुसरी स्ट्रिंग टाकली आणि त्यानंतर फक्त प्रिंट एलन मध्ये प्रिंट केलं ना, डायरेक्टली एखाद्या व्हेरिएबल मध्ये डिक्लेअर करायचे आहे इक्वल टू ह्या व्हॅल्यू. हे होतील. पहा मग फॉर एक्झाम्पल खाली दोन स्ट्रिंग डिक्लेअर केल्यात आणि त्या कॉन्कॅट केल्या. व्हॅर व्हॅल काहीतरी ह्या दोन्ही पैकी एक वापरा. व्हॅ दोन्ही पण यूज होतात त्याच्यामध्ये. व्हॅर घेतला str1 इक्वल टू एक स्ट्रिंग घेतली, त्यानंतर व्हॅर घेतला str2 एक स्ट्रिंग घेतली आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? प्रिंट एलन. प्रिंट एलन मध्ये काय दिलंय? पहा डबल कोट मध्ये काय टाकलाय? डॉट प्लस str1 प्लस str2. म्हणजे आपल्याकडे जर कॉन्कॅट फंक्शन नसेल तर आपण दोन्ही स्ट्रिंग डायरेक्टली तर प्रिंट करून दिल्यात. पहा मग इथं काय आले खाली? पहिल्या स्ट्रिंग मध्ये काय कॅरेक्टर आहे? म्हणजे जर कॉन्केट नसेल तरी आपल्याला स्ट्रिंग एका लाईन मध्ये प्रिंट करता येतात, पण आपल्याला कंबाईन करायचे असेल तर CONCAT हे फंक्शन वापरलं जातं. काय टाकलं इथं? डॉट स्वायॉज आणि इथं फक्त टॉड एन एक स्टॅटिक मेसेज आणखी डॉट घेतलाय. मग इथं पहा डॉट डबल आलाय, डॉट स्वायॉज आणि पुढे शेवटच्या स्ट्रिंगचा टॉड. त्यानंतरचा आहे तुमचा स्ट्रिंग क्रिएटिंग फॉर्मॅट स्ट्रिंग्स. फॉर्मॅट स्ट्रिंग पार्ट साठी कोणती मेथड आहे? पहा यू हॅव प्रिंट एफ अँड फॉर्मॅट अशा दोन मेथड आहे. आता आदर आत्तापर्यंत प्रिंट करण्यासाठी प्रिंट एलएन वापरत होतो. फॉर्मॅटिंग मध्ये कोणत्या आल्यात? प्रिंट एफ आणि फॉर्मॅट. दिस मेथड काय? प्रिंट द आउटपुट विथ फॉर्मॅटेड नंबर्स. हा काय करतोय? आउटपुट प्रिंट करतोय कोणत्या याच्यामध्ये? फॉर्मॅटेड नंबर्स मध्ये. स्ट्रिंग क्लास हॅज इक्विव्हॅलेंट क्लास मेथड फॉर्मॅट दॅट रिटर्न स्ट्रिंग ऑब्जेक्ट रॅदर रॅम प्रिंट स्ट्रीम ऑब्जेक्ट. पहा मग काय होतं एक्झाम्पल मध्ये. ऑब्जेक्ट टेस्ट मेन मेथड df मेन args array स्ट्रिंग. व्हॅर काय घेतलंय? फ्लोट ची एक व्हॅल्यू डिक्लेअर. व्हॅर फ्लोट घेतलाय, फ्लोट व्हॅर म्हणून डिक्लेअर केलाय. त्यानंतर व्हॅर इंट व्हॅर. आता पहा इथं जर एखाद्याला फ्लोट व्हॅर व्हेरिएबल एरर आली तर आपण लगेच काय टाकणार? कोलन पुढे फ्लोट डेटा टाइपचं नाव. जर असा एक्सेस नाही केला इंट व्हॅरला काय टाकणार? कोलन इंट कोलन स्ट्रिंग. ह्या वेने
डिक्लेअर केल्या सगळ्या व्हॅल्यू कशामध्ये, फ्लोट, इंटीजर, स्ट्रिंग. आणि नंतर पहा व्हॅर, एफएस कोणतं फंक्शन आहे, आता प्रिंटएफ आणि फॉर्मॅट अशा दोन मेथड आहे. आता प्रिंटएफ ने कशामध्ये घ्यायचे, कंटेंट एफएस मध्ये काय केलंय, एक स्टॅटिक मेसेज दिला डबल कोट मध्ये व्हॅल्यू ऑफ फ्लोट व्हेरिएबल इज. आणि काय केलंय पाहिजे, फ्लोट व्हेरिएबल डिक्लेअर न करता काय केलंय, स्लॅश एफ टाकलाय. त्यानंतर व्हाईल द व्हॅल्यू ऑफ इंटीजर प्लस काय केलाय व्हेरिएबल परसेंट डी, म्हणजे तुम्ही फ्लोट साठी परसेंट एफ परसेंट डी असं सी लँग्वेज मध्ये वापरत होता, त्याच वेळी स्ट्रिंग साठी काय केलंय परसेंटेज, म्हणजे स्टॅटिक मेसेज दिलाय तुम्ही प्रिंट करताना बा, प्रिंट एफ स्कॅन एफ हे सी चे स्टेटमेंट आहे, म्हणून त्याच फॉर्मॅट मध्ये केलंय फ्लोट, त्यानंतर इंटीजर आणि स्ट्रिंग, आणि पुढे व्हेरिएबल डिक्लेअर प्रिंट केले काय, फ्लोट व्हॅर, इंट व्हॅर आणि स्ट्रिंग व्हॅर. व्हॅल्यू कशामध्ये गेल्या, एफ एस मध्ये. आणि एफ एस आपल्या स्केलामध्ये प्रिंट एलन स्टेटमेंट जे आहे त्यांनी प्रिंट केल्या. व्हॅल्यू पहा, व्हॅल्यू ऑफ फ्लोट व्हेरिएबल इज, आपली इथली फ्लोट व्हेरिएबलची व्हॅल्यू आली. आता फ्लोटच्या पुढं जर दिलं नसेल तर 6 डिजिट येतात, म्हणजे 5, आणि आणखी 3 डिजिट ऍड करून दिले. त्यानंतर इंटीजर व्हॅल्यू प्रिंट झाली, त्यानंतर स्केला स्ट्रिंग इथं प्रिंट झाली ह्या वेळी. आता स्ट्रिंग मेथड्स कोण कोणत्या आहेत, आदर याच्या व्यतिरिक्त कॉनकॅट पाहिली, लेंथ आणि फॉर्मॅट प्रिंट एफ. तर आदर पहा कोणत्या मेथड आहे, कॅर ऍट म्हणून आहे. हिचं काम काय आहे, रिटर्न द कॅरेक्टर ऍट स्पेसिफाईड इंडेक्स. स्पेसिफाईड इंडेक्सला जी पास केला असेल तर त्याचं कॅरेक्टर रिटर्न करा, रीड केला तरी समजतात मेथड आहे. इंट कम्पेअर टू चं काम काय आहे, कम्पेअर दिस स्ट्रिंग टू अनदर ऑब्जेक्ट, म्हणजे अनदर स्ट्रिंगचा जो ऑब्जेक्ट असेल त्याच्यासोबत कम्पेअर करतोय. कम्पेअर टू आणखी एक त्याला पॅरामीटर काय आहे, त्याच मेथडला स्ट्रिंग अनदर स्ट्रिंग, त्याच्यामध्ये कम्पेअर टू स्ट्रिंग लेक्झिओ ग्राफिकली, त्याच्यामध्ये त्यानंतर दिला कम्पेअर टू इग्नोर केस. एखादी कॅपिटल स्मॉल आपल्याला इग्नोर करून कम्पेअर करायचे असतील तर पहा, कम्पेअर टू स्ट्रिंग लेक्झिओग्राफिकली इग्नोर केस डिफरन्सेस, म्हणजे एका स्ट्रिंग मध्ये तुम्ही स्मॉल एबीसी लिहिला आणि दुसऱ्या स्ट्रिंग मध्ये कॅपिटल एबीसी केला तरी आपल्याला दोन्ही कम्पेअर करून इक्वल टू दाखवायचे असतील. म्हणजे आता एबीसी एबीसी एकीवर इक्वल टू पण लिहिताना एकात कॅपिटल आहे एकात स्मॉल आहे, त्यावेळी ही मेथड वापरायची इग्नोर कम्पेअर टू इग्नोर केस म्हणून. कॉनकॅट आत्ताच पाहिली, त्यानंतर कंटेंट इक्वल्स ही काय करते पहा, रिटर्न ट्रू इफ अँड ओनली इफ स्ट्रिंग रिप्रेझेंट द सेम सिक्वेन्स ऑफ कॅरेक्टर ॲज द स्पेसिफाइड स्ट्रिंग बफर. त्यानंतर कॉपी व्हॅल्यू ऑफ काय करणार आहे, रिटर्न द स्ट्रिंग दॅट रिप्रेझेंट कॅरेक्टर सिक्वेन्स इन द ॲरे स्पेसिफाइड. त्यानंतर कॉपी व्हॅल्यू ऑफ आणखी एक पॅरामीटर आहे कॅरेक्टरचा ॲरे ऑफसेट आणि काउंट देणे, कोणत्या कोणत्या वेळी कॉपी करायचे त्या वेळी. त्यानंतर एंड्स विथ स्टार्ट्स विथ ह्या फॉर्मॅट मध्ये एखादी स्ट्रिंग सफिक्स म्हणजे ह्या ह्या कॅरेक्टरने एंड झाली तरच डिस्प्ले करा, तरच कॉन्कॅट करा असं कुठं असेल तर एंड्स विथ त्यासाठी आहे. ही काय करती, ती स्ट्रिंग कोणत्या कॅरेक्टरने एंड झाली तर जे पाठवलं असेल त्यानुसार मॅच करणार. इक्वल टू इक्वॅलिटी साठी आहे, सेम तसं इक्वल करताना मग असे जसं कम्पेअर करताना तसंच इक्वल इग्नोर केस पण आहे. कॅपिटल स्मॉल दोन्ही पण इक्वल आपल्याला दाखवायचे असतील, केस सेन्सिटिव्ह इग्नोर करायचं असेल तर इक्वल्स इग्नोर केस म्हणून आली आहे. ही वेगळी मेथड आली आहे कम्पेअर टू इग्नोर केस आणि इक्वल इग्नोर केस. तर बाकीच्या आधार याच्यासारखे सेम आहे. गेट बाईट्स, त्यानंतर गेट बाईट्सला ॲरे, गेट कॅर, हॅश कोड, इंडेक्स ऑफ म्हणजे फर्स्ट ऑकर झालेलं कॅरेक्टर, इंडेक्स ऑफला दिलाय इंट सी एच अँड इंट फ्रॉम इंडेक्स. म्हणजे आता तुम्ही सपोज एखाद्या याच्यामध्ये पूर्ण सेंटेन्स आहे, तुम्हाला पहिले काही कॅरेक्टर स्किप करून पुढचं इंडेक्स ऑफ चेक करायचं असेल तर फ्रॉम दिलेलं आहे. पहा 10 कॅरेक्टर आहे, तुम्हाला 5 पासून पुढे चेक करायचंय एखादा कॅरेक्टर किती वेळा आलेला आहे त्यातला पहिला फेच करा, त्यावेळेच इथं फ्रॉम द्यायचा. इंडेक्स ऑफ एस टी आर स्ट्रिंग पण पाठवता येते आणि इंटीजर व्हॅल्यू पाठवलेली ते कॅरेक्टर डिस्प्ले यासाठी पण. त्यानंतर इंटर्न ही काय करती, कॅनॉनिकल रिप्रेझेंटेशन ऑफ स्ट्रिंग ऑब्जेक्ट, सेम जशी इंडेक्स ऑफ आहे तशीच लास्ट इंडेक्स ऑफ आहे. त्यानंतर लास्ट इंडेक्स ऑफ एन सी एच आर ला पण फ्रॉम इंडेक्स देऊ शकतो आपण, एंडिंग पासून सुरू करते लास्ट इंडेक्स ऑफ एस टी आर, लास्ट इंडेक्स ऑफ एस टी आर इन फ्रॉम इंडेक्स. आता लेंथ पाहिलीच आहे, प्रत्येक लँग्वेज मध्ये सेमच आहे. त्यानंतर मॅचेस, मॅचेस काय करते
whether or not this string matches the given regular expression. तसे equals चा काम आहे, तसं match चा काय करायचे, ती string match झाली तर return true होईल, otherwise false होईल. त्यानंतर region matches मध्ये काय, region matches मध्ये ignore case, match करताना capital small ignore करू शकतोय, to offset, other, offset, length. अशा बऱ्याच मेथड आहे स्ट्रिंगच्या, ह्या तुम्हाला प्रोग्राम करताना वर्क होणार आहेत. आणि या अदर लँग्वेज सारख्याच आहेत सगळ्या, अप्पर केस, लोअर केस, त्यानंतर पा त्याच रिलेटेड सगळ्या आहेत. प्रोग्राम करताना जशा जशा लागतील तशा. आता खाली पहा एक्झाम्पल. तुम्हाला स्ट्रिंगचे एखादा एक्झाम्पल दाखवते पण त्याच्यामध्ये. आता आपल्याला कॅरेक्टर काउंट करायचे एखाद्या स्ट्रिंग मधले किती अवेलेबल आहे. आताच आपल्याला त्यासाठी कोणतं फंक्शन आहे, लेंथ म्हणून आहे. जर असं दिलं डायरेक्ट एक्झामला की सिस्टीमचं फंक्शन नाही वापरायचं, प्रोलॉजिक लॉजिक थ्रू करा, तर त्यावेळेस कसा प्रोग्राम होईल पहा. ऑब्जेक्ट घेतलाय, क्लासचं नाव, मेन मेथड. आता मेन मेथडला आपण इथे युनिट दिले म्हणजे याच्यावरून समजतंय युनिट म्हणजे काहीच रिटर्न होणार नाही, तिथंच प्रिंट होणार आहे. मग त्यानंतर एक व्हॅल कीवर्ड नेक्स्ट एस व्हेरिएबल मध्ये स्ट्रिंग एस व्हेरिएबल घेतलाय, डेटा टाइप स्ट्रिंग कोला इक्वल टू एक वेलकम टू एम सेम्स अशी स्ट्रिंग डिक्लेअर केली, आय डिक्लेअर केलाय, काउंट एक व्हेरिएबल डिक्लेअर केलाय. त्यानंतर एक प्रिंट एलेन स्टेटमेंट दिलंय, एंटर कॅरेक्टर. आणि इथे काय दिलंय, व्हॅल ए इक्वल टू स्केला डॉट इनपुट आउटपुट म्हणजे आय ओ. त्यानंतर आता पहा एंटर कॅरेक्टर जसं आपण म्हणत होतो ना, सिस्टीम डॉट आउट डॉट एंटर कॅरेक्टर बफर रीडरचा ऑब्जेक्ट बनवतो, किंवा सी मध्ये प्रिंट एफ एंटर नंबर स्कॅन एफ आणि परसेंट असेल तर परसेंट इनपुट होतो नंबर हे करतो. तसं आता याच्यामध्ये प्रिंट एफ टाकले, आता स्कॅन करायचे सिस्टीम कडून काय टाकले पहा, स्केला डॉट आय ओ डॉट एस टी डी आय एन डॉट रीड कॅर. असं ह्या वेळी करावं लागतं सिस्टीम कडून रीड करताना. मग फॉर लूप पहा, फॉर लूप आता इकडचा फॉर लूप, आता फॉर लूपचे जेव्हा टाइप शिकलो तेव्हा सांगितलं होतं आय लेस दॅन मायनस झिरो, आय इक्वल टू झिरो असं डिक्लेअर करायचं असेल तर, आणि टू दिलाय म्हणजे रेंज काय दिली पहा, झिरो टू एस डॉट लेंथ म्हणजे इथे एंड पर्यंत जाण्यासाठी एस डॉट लेंथ मायनस वन. मग नंतर काय केलं, एस ऑफ आय इथला एस ऑफ आय ह्याच्यामध्ये गेलेले इक्वल इक्वल टू ए म्हणजे आपण जे एंटर करणार आहे ते कॅरेक्टर इक्वल इक्वल टू ए असं, तर काउंट काय करणार आहे प्लस प्लस करणार आहे. आणि आपलं ह्या स्ट्रिंग मधलं ना आपलं कॅरेक्टर फाउंड झालं काय दिलंय, कॅरेक्टर फाउंड प्लस ऑकरन्स आणि प्लस काउंट म्हणजे आपण टाकलेलं कॅरेक्टर ह्या स्ट्रिंग मध्ये कुठं फाउंड झालंय तो ऑकरन्स इथे येणार आहे. पहा मग कंपाईल झालाय, तुम्हाला प्रॅक्टिकलला पण हा प्रोग्राम आहे स्ट्रिंगचा. त्यानंतर आपण टाकलं स्केला, हा कंपाईल झालाय स्केला सी प्रोग्राम नेम डॉट स्केला. नंतर टाकलं स्केला कॅर काउंट, एंटर मारलं पहा आपण मेसेज दिला एंटर कॅरेक्टर. प्रोग्राम काय आहे, कॅरेक्टर एंटर करणार आणि आधी जी स्ट्रिंग डिक्लेअर केली असेल त्याच्यामध्ये ते फाउंड होत आहे का नाही असंच रँडमली लिहू. सपोज ए बी सी एंटर मारू, काय दिले कॅरेक्टर फाउंड ऑकरन झिरो म्हणजे आपली स्ट्रिंग काय डिक्लेअर केलेली इथे वेलकम टू एम सी एस आणि ए बी सी त्याच्यामध्ये नाहीच आहे. आता कॅपिटल एम सी एस पाहू, एंटर मारला इथे टाकला एम सी एस, एंटर मारला काय दिलंय कॅरेक्टर फाउंड म्हणजे एमसीएस एमसीएस असं दोनदा नाही फाउंड झालं, पुढे ऑकरन्स एकदाच ऑकर झालाय. मग आता सपोज आता स्ट्रिंग मध्ये दोन ठिकाणी एमसीएस एमसीएस डिक्लेअर करू, स्क्रीन दिसते ना सगळ्यांना.
अरे बोला, अरे टाकले एमसीएस, एंटर मारली, पा 2 वेळा एमसीएस लिहिलं, काय दिलंय? 2 वेळा ऑकरन्स म्हणून. अशा वेळी तुम्हाला जे थिअरी पार्ट शिकलो त्या थ्रू प्रोग्राम इकडे इम्प्लिमेंट करायचे. त्यानंतर आणखी एक पाहू पा, स्ट्रिंग ऍरे म्हणून आणि स्ट्रिंग रिप्लेस वाला. स्ट्रिंग रिप्लेस कशी करायची ती एक चेक करू. पाहता ऑब्जेक्ट स्ट्रिंग रिप्लेस टाकला इथं. ऑब्जेक्ट जसं क्लास क्लास नेम ऑब्जेक्ट घेतला, स्ट्रिंग रिप्लेस. त्यानंतर मेन मेथड डीएफ मेन एआरजे स्ट्रिंग काहीच रिटर्न करत नाही मेन मेथड म्हणून टाकला युनिट. त्यानंतर प्रिंट एलएनने काय दिलं, एंटर मेन स्ट्रिंग. आपल्याला जे स्ट्रिंग पाहिजे एक मेसेज दिलाय फक्त डबल कोट मध्ये. व्हॅल ने डिक्लेअर केलाय एस व्हेरिएबल मध्ये द इनपुट घेण्यासाठी सिस्टीम कडून. हे लक्षात ठेवा, स्केला डॉट आय ओ डॉट एस टी डी आय एन डॉट रीड लाईन नावाचे मेथड. जसं बफर रीडरचा ऑब्जेक्ट करून करत होतो तिकडे सिंटॅक्स काय चेंज झालाय, स्केला डॉट आय ओ इनपुट आउटपुट डॉट एस टी डी इनपुट घेतोय म्हणून एस टी डी इन कीवर्ड डॉट रीड लाईन. त्यानंतर काय केलंय, आपण जी स्ट्रिंग एंटर केली असेल ती प्रिंट केली आहे. प्रिंट केल्यानंतर काय केले, आपल्याला आणखी एक स्ट्रिंग घ्यायची सब स्ट्रिंग. सब स्ट्रिंग घेतली, त्याच्यामध्ये पण सिस्टीम कोण इनपुट घेतली ती ए व्हेरिएबल मध्ये घेतली आहे. ती स्ट्रिंग प्रिंट केली. काय केलं पहिल्यांदा, सपोज एस मध्ये एबीसी घेतली, ए मध्ये आधी दुसरी कोणती घेतली. आता आपल्याला एबीसी मधला काही कॅरेक्टर रिप्लेस करायचा असतील तर इथं पहा बी आणखी एक व्हेरिएबल घेतला एस. इथली जी स्टार्टिंगची स्ट्रिंग आहे डॉट, त्यासाठी फंक्शन आहे रिप्लेस ऑल. आणि रिप्लेस ऑल कशाने करा, ए मधले जे कॅरेक्टर आहे त्याने करा, ए मध्ये जी स्ट्रिंग असेल त्याने करा. मग इथे काय दिलंय, रिप्लेस केल्यानंतर स्ट्रिंग आफ्टर रिमुवेबल. मग आपले पहिली स्ट्रिंग जाऊन नव्याने जी प्रिंट होणार आहे ती इथे येते. पहा मग कंपाइल केला, रन करू स्केला. रन करायला स्केला प्रोग्राम ने रिप्लेस. पहिली स्ट्रिंग टाकू आपण, सपोज पहिले दिले सपोज हॅलो वर्ल्ड. मेन स्ट्रिंग आली हॅलो वर्ल्ड प्रिंट केली. सब स्ट्रिंग टाकू सपोज एबीसी. सब स्ट्रिंग आली एबीसी. स्ट्रिंग आफ्टर रिमुवेबल काय आले, हॅलो हॅलो वर्ल्ड. म्हणजे आपण त्याच्यामध्ये ती रिप्लेस न करता डायरेक्टली काय केली आहे, एबीसी वाली कॉन्टॅक्ट नाही झाली. रिप्लेस ऑल ए, ए ने रिप्लेस व्हायला पाहिजे. हॅलो एबीसी रिप्लेस नाही होत, प्रिंट होतात स्ट्रीम. त्यानंतर पाहतो मला स्ट्रिंगचा ऍरे हा एक आहे.
त्याच्या स्ट्रिंग ऍरे मध्ये क्लास डिक्लेअर केलाय. ऑब्जेक्ट स्ट्रिंग ऍरे मेन मेथड डिक्लेअर करेल. हा तर प्रत्येक प्रोग्राम मध्ये मेन मेथड ह्यावर सिंटॅक्स सेमच आहे. व्हॅर एक व्हॅर कीवर्ड घेऊन आय इक्वल्स टू 0 केलाय, झेड एक घेतलाय, त्याच्यामध्ये ऍरे डिक्लेअर केला, ऍरे मध्ये व्हॅल्यू डिक्लेअर केल्या 4-5. त्यानंतर काय केला, सबस्ट्रिंग घेतली आहे युजर कडून. युजर कडून घेण्यासाठी आता स्केल आय ओ एस टी डी आय एन रीड लाईन. त्यानंतर आय फॉर लूप मध्ये काय घेतलं, आय लेस दॅन मायनस, आता फॉर लूप डिक्लेरेशन आहे, झेड टाकलाय. आणि त्यानंतर आपल्याकडे काय इंडेक्स ऑफ मेथड आहे, इंडेक्स ऑफ ऑकर झालेला आहे चेक करण्यासाठी. पाहू होत आहे का, इंडेक्स ऑफ फर्स्ट ऑकरन्स. कंपाईल झालाय, रन करू, सबस्ट्रिंग टाकू, स्ट्रिंग मध्ये देऊ सपोज सायन्स कीवर्ड देऊ. आर्ट्स बिल्डिंग हा, आर्ट्स म्हणजे सायन्स टाकला होता इथला. एवढं पूर्ण एक कॅरेक्टर कन्सिडर केला जातो, म्हणजे पुढचं नसलं तर घेत नाही. आर्ट्स बिल्डिंग क्लिकला, हा मॅच झाला, इंडेक्स ऑफ पा प्रिंट झाला इथं, ऍड्स ऑफ आर्ट्स बिल्डिंग परत रिपीट. त्यानंतर इथं मेसेज देऊ डायरेक्ट म्हटलं असतं, त्याचं मग कळण लागेल. फाउंड झालेले आर्ट्स बिल्डिंग एंटर मारला, इथं आलं त्यांचा आर्ट्स बिल्डिंग. कंपाईल करावं लागेल, चेंजेस करायला ना, परत कंपाईल करून घ्यायचा. हा मेन स्ट्रिंग काय होती, आर्ट्स, एंटर मेन स्ट्रिंग टाकली आपण, एंटर आर्ट्स बिल्डिंग मेन स्ट्रिंग. सब स्ट्रिंग टाकू, मेन स्ट्रिंग एंटर, पाय इथं फाउंड कीवर्ड झाला, फाउंड कुठं झाला, आर्ट्स बिल्डिंग त्याच्यामध्ये फाउंड झाला. इथं फाउंड कीवर्ड टाकलाय, त्याच्यानंतर स्पेस देऊ, म्हणजे पूर्ण एक कीवर्ड कन्सिडर केला. तुम्ही सायन्स टाकलं तर मॅच फाउंड नाही होत, सायन्स कॉलेज असं टाकलं तर फाउंड होती, म्हणजे एक पूर्ण याच्यामध्ये घेत आहे. एखाद्या म्हणजे इथं पण आर्ट्स आहे, इथं पण आर्ट्स आहे, यातला पण तर पूर्ण हा कन्सिडर केला जातो. का तर ऍरे फॉर्मॅटमध्ये डिक्लेअर केला. अशा वेळी तुम्हाला एक्झामला स्ट्रिंग याच्यावरती येतात. ते पहा मग, स्ट्रिंग पाहिलाय, आता त्यानंतर ऍरे म्हणून ऍरे डिक्लेअर वगैरे कसं करायचा तो आपण नंतरच्या लेक्चरला पाहू. आपण इथे थांबू.